हॅलो फ्रेंड्स, मी निखिल दुधवाडकर. मी ॲज अ फायनान्शियल ॲडवायझर म्हणून काम करतो आणि तेच काम करता करता माझा एक दुसरा आवडता छंद आहे कुकिंग करणं. मला मराठमोळ्या डिश असं बनवायला भरपूर आवडतात. तसंच एक एक्सपेरिमेंट केलेला आम्ही चिकन पोपटीचा. तो चिकन पोपटी करताना जी आम्ही काय काय मजा केली ती तुम्हालाही बघायला आवडेल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आपण आता इथे महाराणावर आलेलो आहे आणि जो पोपटी करायसाठी पाला लागतो त्याला बोलतात भांबुर्डीचा पाला. आता इकडे बघू शकतो तुम्ही भरपूर रानटी झाडं आहेत, तशी बघितली असेल तुम्ही बरोबर. त्याच्यामध्ये भांबुर्डीच्या पाल्याची ओळख कशी आहे की हे बघा, ह्याला बोलतात भांबुर्डीचं झाड बरोबर. ह्याचं पान ना असं पुढून काटेरी पण असतं आणि ह्याला क्रश केलं ह्याला ओव्यासारखा किंवा बामसारखा स्मेल येतो आणि एकदम पूर्ण हिरवगार पान असतं याचं. तर आपण ह्याला आता काढूया पाल्याला, ठीक आहे. आपण भांबुर्डीचा पाला तर आता काढलेला आहे बरोबर. आता याची पुढची प्रोसिजर आहे पोपटी बनवायची, ती आपण पुढे करूया. आता आपण पोपटीसाठी लागणारा भांबुर्डीचा पाला तर घेऊन आलो आहे बरोबर. आता दुसरी वस्तू लागते, याला बोलतात मडकं, मातीचं मडकं. ते घ्यायला आपण आलेलो आहे. तर आता आपण 3 किलो चिकन बनवणार आहे, चिकन पोपटी. त्यासाठी मी आता आलेलो आहे मडकं सिलेक्ट करायला. हे मडकं बरोबर होणार, फिट होणार आहे. हे मडकं मला आपल्या 3 किलो चिकन पोपटीसाठी परफेक्ट वाटतं आहे. चला तर मग आता पुढे आपण पुढच्या प्रोसिजरला जाऊ. सो फ्रेंड्स, जे पोपटीसाठी आपलं साहित्य लागतं हे सगळं मी जमा केलं आहे. तुम्हाला एक एक सांगतो तुम्हाला आता. हा हे भांबरूडचा पाला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. ही जिंजर गार्लिक पेस्ट रेडीमेड घेतलेली आहे. ही आलं लसूण पेस्ट घरी बनवलेली आहे. ही गार्लिक आहे. मका, आपण हे लिंबाचा ज्यूस काढून घेतलेला आहे. अंडी, त्याच्यानंतर हे रताळा घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे मसाले, हळद आहे, घरातला तिखट मसाला, मीठ आणि हा रेडीमेड चिकन मसाला. त्याच्यानंतर हे चिकन घेतलेले आपण 3 किलो, पावट्याच्या शेंगा आणि हे बटाटे. आता आपण जे सगळं साहित्य घेतले, आता आपण चिकन मॅरिनेट करायला घेऊया. त्यासाठी पहिला आपण टाकू हळद, मीठ, तिखट मसाला. आता आपण सगळे याच्यामध्ये मसाले टाकून घेतलेले आहेत. आता मला मॅरिनेटसाठी सगळं एकजीव करून घेऊ. चिकन मॅरिनेट करतो मी.
चिकनला मस्तपैकी झणझणीत मसाला लागलेला आहे बरोबर. आता हे आपण मॅरिनेशनसाठी 30 मिनिट्स वेगळं ठेवू आणि पुढची जी पोपटी तयारी आहे ती आपण करायला जाऊ. ऑइल पेपर घेऊन आता मी याच्यामध्ये बटाटे असे घेणार आहे. आणि याच्यामध्ये आपण चॉप केलेली लसूण आहे ही अशी भरून ऑइल पेपर आपण असा पॅक करून ठेवतो. सो आता आपलं सगळं चिकन मॅरिनेट झालेलं आहे. हे फॉईलमध्ये आपण बटाटे बांधलेले आहेत. त्याच्यानंतर फॉईलमध्ये आपण थोडंसं चिकन पण केळीच्या पानामध्ये बांधलेलं आहे आपण चिकन. तर आता हे आहे मडकं. एक कोटिंगसाठी मी फक्त याच्यासाठी मी एक केळीचं पान टाकतोय. याचं फक्त पर्पज आहे फक्त कोटिंगसाठी. त्याच्यानंतर येणार आहे आपलं जे भांबरुडीचा पाला घेतला आहे त्याची पहिली कोटिंग. त्याच्यानंतर आपण येणार आहे याच्यामध्ये आता टाकणार आहे चिकन. तुम्ही बघू शकता आता आपण याच्यामध्ये चिकनचे असे थर लावून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण हे केळीच्या पानामध्ये चिकन ठेवले ते. त्याच्यानंतर हे मका रताळ हे बेसिक थेअर कसे पण लावू शकतो आपण. त्याच्यानंतर परत एक चिकनचा थर. त्याच्यानंतर हे बटाटे आपण फॉईल पेपर मध्ये बांधलेले आहेत. त्याच्यानंतर थोडीशी मी भांबरूडची पानं टाकतोय परत त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपला अंड्याचा थर येतोय. आता अंडी आपण टाकलेली आहेत. याच्यानंतर आपण एक बेसिक कोट टाकणार आहे. आपण हे रॉ मीठ बोलतो आपण जाडं मीठ. हेच फक्त आपण असं वरतून टाकणार आहे. त्याच्यानंतर या शेंगा आहेत पापडीच्या त्याचा थर. तुम्ही बघू शकता हे पूर्ण मडकाचं चिकनने भरलेलं आहे. आता याच्यावरून परत आपण एक शेवटची जे बोलतो ना जी मडक्याची उघडी बाजू आहे त्याला आपण झाकण म्हणून हा भांबरुडीचा पाला परत एकदा कोचकून असं वरून हे पॅक करायचं आहे. चिकन पोपटीसाठी जे आपण आता मटेरियल जे आहे जे मडक्यामध्ये आपण भरलेलं आहे आता याची पुढची प्रक्रिया जी याच्यावर शिजवायचं याला.
त्या प्रक्रियेकडे आपण पुढे जाऊ आपण. चलो. हे मडकं आता आपण हे असं उलट ठेवायचं आहे. ही कलांडू नये म्हणून याच्यावरती मी लाद लावलेली आहे. आता हे ठेवतो उलट आणि याच्यावर आपण हा पाला पाचोळा ही लाकडासाठी रचून आग लावायची पण तयारी करतो. ही आग लावलेली आहे आता आपण. आता ही 45 मिनिट्स आपण हे पोपटी याच्यासाठी गरम करायला ठेवणार आपण. ठीक आहे. ऑलमोस्ट 45 मिनिट झालेले आहेत आणि हलका असा ना आता एक अंड फुटायचा आवाज आलेला आहे. याच्यातून आपण ओळखू शकतो की पोपटी आपली पूर्ण रेडी झाली आहे. तर आपण आता हे मडकं या आगीतनं बाहेर काढलेलं आहे. याचा कोंबट नॉर्मल गरम आहे तरी पण. तर आपण आता हे चिकन पोपटी हे केळीच्या पानाला पण काढूया. मस्त असा वास सुटलेला आहे. आय होप गाईज तुम्ही पण ही व्हिडिओ खूप एन्जॉय केली असेल. तर मग लाईक शेअर अँड सबस्क्राईब.